काल मी बरेच आपल्याशी बोललोय. उगानं कीटक संगोपनाच्या 2 तुम्हाला व्हिडिओ फिल्मही दाखवल्यात मी, आणि त्यामुळं लाईफ सायकल सुद्धा मी काल बऱ्यापैकी आपल्याला बोललो होतो. त्यामुळं अंडी, अळी, कोश आणि पतंग यामध्ये जसं आपण कीटक संगोपन विभागलं गेलं असं सांगितलं आपल्याला. आणि याचबरोबर रेशीम अळ्यांचं जे जीवनचक्र आहे, संपूर्ण जीवनचक्र आणि रेशीम अळ्यांचं जीवनचक्र याच्यामध्ये बराचसा फरक आहे. ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपण कीटक संगोपनाच्या चर्चा करतो त्यावेळेला रेशीम अळ्यांचं जे जीवनचक्र आहे ते 5 विभागामध्ये आपण विभागलंय. आणि 4 वेळेला रेशीम अळ्या ज्या आहेत त्या मोल्ट म्हणजे त्यांची कात टाकण्याची प्रक्रिया पूर्ण करतात. त्यामुळे एकूणच शेतकऱ्यांच्या दृष्टीने जसं काल मी आपल्याला बोललो की जर चॉकी कीटक संगोपन केलं तर शेतकऱ्यांना 17-18 दिवसच त्याच्या घरामध्ये कीटक संगोपन करावं लागते. आणि चॉकी कीटक संगोपन जर दुसऱ्याकडून नाही घेतलं, आपल्या स्वतःच्याच घरी केलं तर 1 महिन्यामध्ये त्याचं जीवनचक्र पूर्ण होते. आणि त्यामुळं कीटक संगोपन चांगल्या प्रकारे होण्याच्यासाठी आपल्याला माहिती आहे की तुतीच्या लागवडीचं व्यवस्थापन, तुती बागेचं व्यवस्थापन, याचबरोबर त्याचे कीड आणि रोगांचं जर आपण वेळीच योग्य ते व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला कीटक संगोपनामध्ये नक्कीच चांगली उत्पादकता आणि गुणवत्ता, एकूणच म्हणजेच काय तर एकूण कोशांची संख्या, एकूण कोशांचं वजन यालाही फार महत्व आहे. याचबरोबर एका कोशाचं वजन, जसं काल मी आपल्याला सांगितलं होतं की हा एक कोश आहे, हा जर 2 ग्रामचा भरला तर नक्कीच तुम्हाला काय होणार आहे की त्यामध्ये 500 कोश एका किलोमध्ये बसतील. आणि जर हाच कोश तुम्हाला 1.5 ग्रामचा भरला तर 750 कोश एका किलोमध्ये बसतील. एवढा मोठा फरक आहे. त्यामुळे एका कोशाचं वजन, एकूण एका किलोतल्या कोशांची संख्या आणि एकूण त्याचं वजन याला आपण इफेक्टिव्ह रेट ऑफ रेअरिंग म्हणतो. म्हणजेच एकूण 100 पैकी किती मार्क पडले, म्हणजे 100 कीटक जर तुम्ही संगोपनाला घेतले तर त्यातून किती कीटकांनी कोश बनवले, ह्या गुणोत्तराला सुद्धा फार मोठं महत्व आहे. याचबरोबर 1 किलो कोश तयार करण्यासाठी किती किलो पाला लागला याला सुद्धा आपण लिप ककून रेशो म्हणतो. त्यामुळं कोश उत्पादन आणि पानांचं गुणोत्तर, तर चायना सारखा जो देश आहे हा एका हेक्टरमध्ये साधारण 3000 किलो कोश काढतो. आपल्या भारतात अजून आपण सरासरी कोशांची जर उत्पादकता काढली तर ती 300 पेक्षा कमी आहे एका एकरमध्ये, पण चायनामध्ये ते 1200 ते 1500 किलोपर्यंत सुद्धा घेतली जाते. आपल्या राज्यात सुद्धा अनेक शेतकरी आहेत की जे 1000 किलो सुद्धा कोश काढतात एका एकरमध्ये वर्षाला, आणि त्याला साधारण 400 रुपये आपण दर झाला तर 4 लाख रुपये सुद्धा मिळतात. त्यामुळं कोश उत्पादन आणि एकूण त्याची मिळकत त्यालाही फार मोठं महत्व आहे. तर हे सगळे जर आपण ठोकताळे करायचे असले तर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये एकूण कीटक संगोपनाचं व्यवस्थापन फार महत्वाचं आहे. मी तुम्हाला आता थोडक्यात एक मी बँक 2008 मध्ये सुरू केली होती. एक फास्ट मध्ये मी तुम्हाला घेणार आहे. It is an art and science of producing healthy and commercially important quality. रेशीम अळ्यांच्या अनेक जाती आहेत. Silkworm breeds play an important role in the production of quality cocoons and R&D units of Central Silk Board and Department of Agriculture have evolved and developed a number of high-yielding silkworm races and hybrids suiting different pheromones and climatic conditions. हे नर आणि मादी कोश वेगळे बनवतात. आपण ग्रेव्हीसाठी उपयोग करतो. ह्या जाती फार महत्वाच्या आहेत उत्पादनाच्या दृष्टीने. कीटक संगोपनाच्या पूर्वी आपल्याला निर्जंतुकीकरण aimed at total destruction of pathogens that prevail in the silkworm rearing environment. Activity in silkworm presentation for each rearing, essentially 2 disinfections are sir. have to be done for rearing, house and appliances. Perfect disinfection helps in reducing the mortality of the larvae due to diseases and brings stability in the crops. हे बघा, जसं आपण देवाकडे जातो, आवाज जरा थोडासा सर कमी पाहिजे. हा सर कमी करू का आता? थोडासा करतो. ओके.
हे बघा मित्रांनो, जसं आपण देवाकडे जाताना उदबत्ती जातोय, नाही, नारळ घेऊन आता आवाज जातोय, येतोय, आवाज नाही येत सर आता आवाज कमी झाला. नाही आता नाही नाही, आवाज बहुतेक म्यूट झालेला आहे. आता येतोय का आवाज? नाही, नाही, तो आवाज बंद झाला. तर माझा आवाज तुमचा येतोय ना? हा तुमचा येतोय सर. हो हो, हा, मी तिकडला आवाज आता हे बंद ठीक केलाय. ठीक आहे, ठीक आता आहे, मी ठीक एक्सप्लेन करतोय. ठीक आहे सर. हा, तर हे बघा, कीटक संगोपनामध्ये कसं आहे, निर्जंतुकीकरणाला फार महत्व आहे. त्यामुळं जे रेशीम अळ्यांना रोग करणारे जे उपद्रवी रोगजंतू आहेत, त्याला आपण एकपेशीय प्राणी, जीवाणू, विषाणू आणि बुरशी या 4 प्रकारानं रेशीम कीटकांना अनेक प्रकारचे रोग होतात. यामध्ये ग्रासरी आहे, फ्लॅचेरी आहे, मस्कार्डिन आहे आणि पेब्रिन. तर ह्या रोगजंतूंचा जर आपल्याला नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला ब्लिचिंग पावडर, फॉर्मेलिन, जी निर्जंतुकी औषध आहेत यांचा वापर केला पाहिजे. कीटक संगोपन घेण्यापूर्वी स्वच्छता आणि कीटक संगोपन पूर्ण झाल्यानंतर स्वच्छता ही अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणूनच निर्जंतुकीकरण आणि स्वच्छता याला कीटक संगोपनामध्ये खूप मोठं महत्व आहे आणि हे आपण पाळलं पाहिजे. आता हायजीनचा जर आपण विचार केला तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला चुना वापरला पाहिजे. Hygiene. Maintenance of hygiene is very important during silkworm rearing. It helps in avoiding secondary contamination and spread of diseases. The important items covered under hygiene are rearing house, its surroundings, and the persons attending the rearing activities. By and large, the success or failure of a silkworm crop depends on the maintenance of proper hygiene. हे बघा, खरं Maintenance म्हणजे of hygiene. Sprinkling of bleaching powder and lime in and around the rearing house. Entry to rearing house is done after washing hand and foot in disinfecting solution kept at the entrance. Rearing house should be kept clean by sweeping and swabbing. The diseased larvae should be collected in vats and then immediately should be disposed by burying or burning. Litter and rearing wastes should be collected properly in time and disposed. हे बघा, त्यामुळे वैयक्तिक स्वच्छता, कीटक संगोपन या कर्नाटकातला बोध आहे. चुन्याचा वापर आणि ब्लिचिंग पावडरचा वापर आपण कीटक संगोपनाच्या एंट्रीला, प्रवेशद्वाराला चारी बाजूने केला पाहिजे. जाताना इथं ब्लिचिंगचं 2% ब्लिचिंगचे द्रावण बनवायचं आहे. ते आपण हात स्वच्छ करायचे. आता कोरोनामध्ये आपण सगळ्या या गोष्टी शिकलो, पण सेरिकल्चरचा शेतकरी हा अनेक वर्षापासून स्वच्छता, डिसइन्फेक्शन ह्या सगळ्याच गोष्टी करतोय आणि त्यामुळं ब्लिचिंग मध्ये अनेक व्हायरसना सुद्धा मारण्याची क्षमता आहे. त्यामुळे आपण सुद्धा हे आता काय हँड स्प्रे वगैरे आणायची काही गरज नाही. ब्लिचिंग द्रावणानं तुम्ही स्वच्छता ठेवा. सगळा कोरोनाही जायला आणि रेशीम शेतीमध्ये सुद्धा कोणत्याही रोगजंतूचा प्रादुर्भाव होत नाही. त्यामुळं आता हा बघा, ऍप्रन साधं घातलंय, हँड ग्लूज घालतात लोक, स्वच्छता प्रचंड पाळतात. महाराष्ट्रातले माझे बरेचसे शेतकरी खूप चांगलं करतात. मात्र हा जो भाग येतो निर्जंतुकीकरण आणि स्वच्छता, त्याच्यामध्ये ते नक्कीच बरेचसे मागे राहतात. इंटरनॅशनली ज्या वेळेला मी जातो त्यावेळेला याच्यामध्ये याला ह्या भागाला प्रचंड महत्व आहे. आणि त्यामुळं डिसइन्फेक्शन म्हणजे निर्जंतुकीकरण आणि स्वच्छता ही फार महत्वाची आहे कीटक संगोपनामध्ये. आणि त्याच वेळेला आपल्याला त्याचं संगोपन आणि इतर बारकावे हे घेता येतात. खरं एकदा तुतीची बाग तयार झाली, सगळं हे निर्जंतुकीकरण झालं, जाती ठरवल्या की मग आपल्याला अंडी मागवायचे. Silkworm egg procurement and transportation. Silkworm seed is the nucleus for a successful silkworm crop. The quality and yield of a cocoon crop depends largely on the quality of the seed. Procurement and transportation of silkworm eggs should be made with utmost care. Plan well in advance procurement of required quantity and quality silkworm seed. Buy silkworm eggs from reputed granages only. Transport eggs in the recommended egg transportation bags during cooler hours of the day, as high temperature and suffocation damage the eggs. हे बघा, अंडी पुंजांची वाहतूक. अंडी म्हणजे अत्यंत छोटे असतात, मोहरीच्या सीड सारखे एवढे छोटे अंडे असतात. एका ग्राम मध्ये जवळ 1500 ते 1700 अंडी बसतात. एवढं छोटे अंडे असतात आणि त्या अंड्यामध्ये जीव आहे. 10 दिवसामध्ये त्याची उगवणी होत्या. तर ह्या अंड्यांना सुद्धा आपण तापमान 25 ते 26 सेंटीग्रेड तापमान आणि 80 ते 90% आर्द्रता जर ठेवली तर त्याच्यामध्ये जो कीटक तयार होणार आहे, जो वाढणार आहे,
त्या कीटकाला पोषक वातावरण मिळतं. आता बरेचसे शेतकरी चॉकी कीटक संगोपन घेतात, चॉकी कीटक इतर केंद्रातून आणतात आणि त्यामुळे त्यांना अंडी आणणं आणि उगवण्याची गरज भासत नाही. पण ज्या वेळेला स्वतः शेतकरी अंडी आणतात, आमचे कर्मचारी अंडी घेऊन जातात किंवा एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात अंडी जातात, त्यावेळेला याला पण अशी बॅग आहे, त्याला आतून फोम पॅड असते आणि त्यामुळं थंडीच्या वातावरणातून ते अंडी आपण जर वाहतूक केली त्याची, तर त्या अंड्यामध्ये हॅचिंगचा प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन, अंडीपुंजांची वाहतूक आणि त्याची उपलब्धता हे सुद्धा फार महत्वाचे घटक आहेत. आणि एकदा अंडी मिळाले की मग त्याच्यानंतर आपल्याला त्याची उबवणी करायची. Incubation of silkworm eggs. The process of providing ideal temperature and relative humidity to eggs for the healthy growth and uniform development of embryo is called incubation. Though various methods of incubation are in practice, the important ones are earthen pot method, tray method, and double wall chamber method. The ideal conditions for incubation are 25 degrees centigrade temperature, 80% relative humidity, 16 hours of light, and 8 hours of darkness. Loose eggs are also incubated in wooden or plastic frames, and each frame can accommodate 50 DFL. How to use loose egg incubation frame? To use the frame, first spread eggs uniformly on a paper in a single layer in the incubation frame and then cover it with a tissue paper. Finally, close the frame. Since many farmers do not have the facility to practice proper incubation, eggs may be incubated in incubation centers, and on the day of hatching, they may be shifted to farmers' houses. हे बघा, अंड्यांची उबवणी करायची म्हणजे जसं आपण पाहिलंय की घरामध्ये कोंबडीची अंडी उबवायची असेल तर आपण 21 दिवस त्याला एखाद्या खोक्यामध्ये किंवा दिवळीमध्ये ठेवून देतो आणि ती कोंबडी स्वतःच त्याला उबवणी करत असते. इथं उबवणी करायला कोणी नाही, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आर्द्रता आणि तापमान या दोन्ही गोष्टींचा मेळ ठेवायचा आहे. या दोन्ही गोष्टींचं थोडंसं नियोजनाने नियंत्रण करायचं आहे. ही एक ब्रिक मोठ्या प्रमाणात जर चॉकी संगोपन केंद्र असेल, त्यांनी जर असा ब्रिक वॉल तयार केला, ह्याच्यामध्ये हे वाळू आहे आणि ह्या वाळूमध्ये जर आपण पाणी सोडलं तर काय होतं की तापमान आणि आर्द्रता दोन्ही मेंटेन होतात. याच्यावर हे लीड आहे, याच्यामध्ये हे सगळे अंडे आहेत, याच्यात आपण चांगली उबवणी करू शकतो. छोट्या प्रमाणात जर असेल तर हेच अंड्याचं शीट असते, याच्यामध्ये मातीच्या कुंड्या आहे, याला पाण्यात भिजवलं आणि त्याच्यामध्ये हे अशा अंडे रॅकमध्ये अडकून ठेवले आणि आत हायग्रोमीटर आहेत, टेम्परेचर आणि ह्युमिडिटी आपल्याला कळतं आणि याच्यावर जर ओलं कापड झाकलं तर सहजपणे आपण अंड्याची उबवणी अत्यंत चांगल्या प्रकारे करू शकतो. Black boxing. Providing total darkness to the eggs for a day or two prior to hatching is called black boxing. With black boxing, the hatching of eggs can be made uniform. This is how black boxing is done. To begin with, cover the sheet eggs or loose eggs incubation frames with black paper or cloth. When 50% of eggs turn black in the case of bivoting or bivoting hybrids, and when 90% eggs turn black in the case of crossbreeds, and keep them in disinfected trays for 24 hours multi-buy and 48 hours for bivoting. Provide optimum temperature of 24 degrees centigrade and humidity of 80%. On the hatching day, remove black paper and expose the eggs to bright light. हे बघा, हे ब्लॅक बॉक्स म्हणजे काय, अंधाऱ्या पेपरमध्ये किंवा अंधारामध्ये अंड्यांची उबवणी काही विशिष्ट कालावधीसाठी करायची. तर याच्यामध्ये काय करावं लागतं आपल्याला की हे का करायची प्रक्रिया, तर ज्या वेळेला रेशीमचा पतंग अंडी घालतोय, तो अंडी घालताना एका वेळेला 500 अंडी घालत नाही, मात्र त्याला 24 तासामध्ये अंडी 500 घालावी लागतात. मग पहिला अंड घातलेलं आणि शेवटचं अंड या अंड्यामध्ये 24 तासाचा फरक होतो. म्हणजे ज्या वेळेला मादी पतंग अंडी घालतो त्यावेळेला लगेच त्याच्यामध्ये गर्भाची वाढ सुरू होते. त्यामुळे पहिलं घातलेलं अंड आणि शेवटचं घातलेलं अंड याच्यामध्ये नैसर्गिकरित्याच 24 तासाचा फरक आहे. मग आपण ही अशीच अंडी जर ठेवली तर काय होणार आहे, ज्या वेळेला अंडी घातले त्या एवढ्या कालावधीनुसार त्यातनं हळूहळू किडे बाहेर येते. म्हणजे 24 तास किंवा 1-2 दिवस अंड्यातून किडे बाहेर येतील. आपल्याला तसं नाही करायचंय.
आपल्याला योग्य रीतीने आणि एकाच वेळेला संगोपन सगळ्या प्रक्रिया झाल्या पाहिजेत. म्हणून काय, एकाच वेळेला आणि कमीत कमी कालावधीमध्ये सर्व अंड्यातून रेशीम आळ्यांचा जन्म झाला पाहिजे. मग याला आपण काय करतोय की 8व्या दिवशी किंवा 9व्या दिवशी ह्या अंड्यांना काळ्या कपड्यामध्ये किंवा काळ्या पेपरमध्ये झाकून त्याला ठेवतो आपण. ही ब्रशिंगची फ्रेम आहे आणि ह्याच्यामध्ये आत अंडे आहेत. हे आपण असं झाकून ठेवतो आणि मग त्याला 8व्या दिवशी जर अंडे आपण काळ्या कपड्यामध्ये किंवा काळ्या पेपरमध्ये ठेवले तर त्याला आपण 10व्या दिवशी सकाळी उघडतोय. 9व्या दिवशी ठेवले तरी त्याला 24 तासातच उघडायचं. 8व्या दिवशी ठेवलं तर 48 तासानं उघडायचं आपण. आणि मग याच्यात काय होतंय, ज्या अंड्यामध्ये आळ्याची वाढ पूर्ण झाल्या त्याच्यातून किडा बाहेर येण्याची प्रक्रिया थांबते आणि ज्याच्यामध्ये वाढ मागं राहिल्या त्या आळ्यांची वाढ फास्ट होते आणि मग एका विशिष्ट कालावधीमध्ये सर्व आळ्या एकाच अवस्थेमध्ये येतात. आणि मग आपण 10व्या दिवशी सकाळी जर सगळ्यांना थोडस प्रकाशात उघडं ठेवले ही अंडी सकाळी, तर 2 तासामध्ये सर्व अंड्यातून 98 ते 99% कीटकांचा जन्म होतो. आणि म्हणून हे ब्लॅक बॉक्सिंग प्रक्रिया ही अत्यंत महत्वाची आहे. ही जर आपण अशी केली नाही तर मग लहान मोठे किडे होतात आणि मग कीटक संगोपनामध्ये लहान मोठ्या आळ्या एकदा तयार झाल्या मग त्यांची मोल्ड एका वेळेला बसत नाही आणि मग किडे मागं पुढे झाले ते एकाच वर्गात पहिलीचा विद्यार्थी, दुसरीचा, तिसरीचा, चौथीचा असं होऊन जातं. आणि मग संगोपनामध्ये जे एका वेळेला कोशांची प्रक्रिया, मोल्ट बसण्याची प्रक्रिया, एका वेळेला परिपक्व होणाऱ्या आळ्यांची जी संकल्पना आहे ती आपल्याला साध्य करता येत नाही. त्यामुळे ब्लॅक बॉक्सिंग हे अत्यंत महत्वाचं आहे. एकदा ब्लॅक बॉक्सिंग झालं की मग आपल्याला किड्यांना पानं खायला द्यायचंय, त्याला आपण ब्रशिंग म्हणतो. Brushing. The process of transferring newly hatched larvae to the rearing bed is called brushing. On the hatching day, the silkworm egg sheets or incubation frames are spread or placed in a tray and exposed to light for about 3 to 4 hours to facilitate good and uniform hatching. Method of brushing. Spread the net on the hatched larvae. Fresh, tender, succulent, nutritionally rich leaves are chopped into 1 centimeter size and are spread uniformly over the net. Once the larvae crawl onto the leaves, the net is transferred along with the leaves and the larvae to the rearing tray to form a bed of required size. Maintain temperature of 26 to 28 degrees centigrade and relative humidity of 80 to 90% using room heater and wet foam pads respectively. A rack-up method of rearing is conducted to avoid the use of foam pads. हे बघा, आता याच्यात आपण अंडी ब्लॅक बॉक्सिंगला ठेवतो. 10व्या दिवशी त्याला सूर्यप्रकाशात ठेवलं की खाली एक फ्रेम आहे, या फ्रेमवर ही पांढरी जाळी आहे. मग ज्या ज्या दिवशी किडे जन्मतात त्या दिवशी आपण याच्यावर जर कोवळी आणि लुसलुसीत पानं 1 सेंटीमीटर आकाराची चौकोनीमध्ये कापलं म्हणजे लवकर सुकत नाहीत आणि ते जर असे टाकले की लगेच अगदी काही मिनिटामध्ये पानावर हे काळं जे स्पॉट दिसतात हे सगळे नवीन जन्मलेले किडे दिसतात. ह्याला आपण ब्रशिंग म्हणतो. म्हणजेच अंड्यातून नव्यानंच बाहेर आलेले किंवा जन्मलेले जे कीटक आहेत ते संगोपनासाठी घेण्यासाठी पहिलं जे फिडिंग देतोय त्याला आपण ब्रशिंग म्हणतो. एकूणच कीटक संगोपनासाठी अंड्यातून जन्मलेल्या कीटकांना घेणं त्याला आपण ब्रशिंग म्हणतो. आता ब्रशिंग झाल्यानंतर Chalky rearing. Rearing of young age silkworms up to second age or instar is called chalky rearing. The duration ranges from 7 to 8 days. Young age silk chalky rearing schedule. During chalky rearing, factors like temperature, humidity, spacing, feed, and its frequency influence greatly the health and vigor of the silkworms and thus the quality and quantity of the cocoon crop. The schedule of chalky rearing should be strictly adhered to the details which are on the table. हे बघा, ह्या पहिल्या 2 अवस्थेला शक्यतो आपण चॉकी म्हणतो, पण ज्या वेळेला प्रतिकूल वातावरण असते त्यावेळेला आपण थर्ड अवस्थेतल्या कीटकांना सुद्धा चॉकी अवस्थेत समजतो. एक लक्षात ठेवा, जेवढे लहान कीटक तेवढं त्यांना जास्त तापमान मानवतं, जास्त आर्द्रता आणि जास्त तापमान हे लहान किड्याला आवडतं. आणि प्रत्येक अवस्थेमध्ये 1 सेंटीग्रेड तापमान कमी होतंय, 5% आर्द्रता कमी झाली तर हे पोषक वातावरण तयार होतंय. त्यामुळं जपानच्या एका शास्त्रज्ञानं
अनेक शेतकऱ्यांचा जवळजवळ 10,000 शेतकऱ्यांचा अभ्यास केला आणि 8-10 वर्षे त्याने याच्यावर स्वतःचं संशोधन केलं आणि त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की 100% यशस्वी कीटक संगोपन व्हायचं असेल तर मग काय महत्वाच्या गोष्टी आहेत. तर त्यानं एकच विचार केला, त्याच्यामध्ये तापमान, आर्द्रता म्हणजे वातावरण, कीटक संगोपन घरातलं वातावरण याला 100पैकी जवळजवळ 38 ते 40 मार्क दिले. याचबरोबर जर तुती पानांची प्रत आणि त्याचं व्यवस्थापन आपण चांगलं केलं तर त्याला सुद्धा 100पैकी 40 मार्क दिले. म्हणजेच आपल्याला 80% यशस्वी पीक उत्पादन घ्यायचं असेल, कोशांचं उत्पादन घ्यायचं असेल तर कीटक संगोपन घरातलं वातावरण आणि तुती पानांची प्रत, तुती पानांचा दर्जा, त्यामध्ये असलेले अन्नपदार्थ, मग तिथं साखर असू दे, पाण्याचं प्रमाण असू दे, प्रथिन असू दे, क्षार आहेत, जीवनसत्व आहे, हे जर परिपूर्ण अन्न असेल, परिपूर्ण खाद्य असेल कीटक संगोपन साठी तुतीमध्ये तर नक्कीच कीटक संगोपन हे अत्यंत चांगल्या प्रकारे होतं. आणि हे पानांचे एक म्हणजे साधारण 50,000 किड्यांना किती जागा द्यायच्या आहे, चौरस फूट एवढी द्यायची आहे. आता थोडंसं आपण जास्त अंडी असतात त्यामुळे इथं आपण जवळजवळ 240 चौरस फुटाची जागा देतोय. म्हणजेच पहिल्या अवस्थेत आपल्याला 4 ट्रे पाहिजेत, 6 फूट लांब 2 फूट रुंद असे 4 ट्रे असले तरी पहिल्या अवस्थेतले 50,000 किडे आपण 24 चौरस फुटात ठेवू शकतो. इथं 65 ते 120 चौरस फूट जागा आपल्याला द्यायची आहे आणि इथं साधारण 190 ते 240 चौरस फूट जागा तिसऱ्या अवस्थेत द्यायची. म्हणजे एकूणच प्रत्येक अवस्थेमध्ये अळ्यांची जागा जवळजवळ आपल्याला डबल ते ट्रिपल वाढवायची आणि पानांची जी आहे क्वांटिटी साधारण पहिल्या अवस्थेत आपल्याला 7 ते 10 किलो द्यावं लागते, 16 ते 20 किलो आणि इथं साधारण 150 ते 200. आता पर दिवस आपण साधारण 2 वेळा पानं देतोय, पण आपण 3 वेळा पानं जर सुकवत असेल, पानांचं त्यांनी खाणं पूर्ण संपवलं तर आपण 3 वेळा पानं दिले तर चालतंय. जपानमध्ये तर एकाच वेळेला दिवसातनं किंवा एका अवस्थेत एकदाच सुद्धा खाद्य दिलं जातं. तर पानं पुरेशी उपलब्ध आहेत, पानं सुकले नाहीत, एवढा जर विचार केला तर नक्कीच आपण कीटकांना तापमान, आर्द्रता, योग्य स्पेसिंग, पानांचं खाद्य आणि किती वेळा पानं द्यायचं आहे याचं जर व्यवस्थापन केलं तर कीटक संगोपन चांगलं होतं. Chalky rearing centers or CRC. Successful chalky rearing demands technical skill and some modern facilities which may not be available with a common sericulturist. They may not even have the facilities to regulate temperature and humidity. It is here that chalky rearing centers play a vital role by supplying scientifically reared healthy silkworms to the farmers. The requirements of a CRC include a good chalky garden, a good chalky rearing house, sufficient equipment, trained manpower, and maintenance of optimum temperature and humidity. हे बघा, जसं मी म्हटलं सेंट्रल इन्स्टिट्यूटला मैसूरला केंद्रीय रेशीम संशोधन प्रशिक्षण संस्था आहे. तिथं जर काही प्रगतशील शेतकरी ज्यांना हे कमर्शियल चॉकी रेअरिंग करायचं आहे, चॉकी रेअरिंग सेंटर, तर तिथं 3 महिन्याचं प्रशिक्षण असते आणि त्याचं आपल्याला एक सर्टिफिकेट मिळतं की आपण ऑथराइज्ड चॉकी केंद्र चालवू शकता. महाराष्ट्रात सुद्धा आता बऱ्यापैकी चॉकी संगोपन केंद्र अनेक प्रगतशील शेतकऱ्यांनी काय विद्यार्थ्यांनी लोकांनी सुरू केलेत आणि या केंद्रामध्ये 5,000, 10,000, 20,000, 40,000 अंडी एका वेळेला ब्रशिंग केली जातात. काल तुम्हाला मी क्युबाची फिल्म दाखवली होती आणि ब्राझीलची, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अंडी ब्रशिंग केल्याचे चॉकी संगोपन केलं जातं आणि नंतर ते शेतकऱ्यांना वाटप केलं जातं. आणि यामुळे काय होतंय की आपला संगोपनाचा कालावधी वाचतो. म्हणजे अशा केंद्रातून जर आपण 10 दिवस वाढलेले कीटक किंवा 2 अवस्था पूर्ण झालेले कीटक नेलं तर आपल्या घरी त्याच्यासाठी कालावधी कमी लागतो आणि 17-18 दिवसातच आपल्याकडं 3री, 4थी आणि 5वी अवस्था पूर्ण करून कोश उत्पादन घेता येतं. आणि एकाच छत्राखाली जर चॉकी कीटक संगोपन गेलं तर आर्द्रता आणि तापमान याचा परिपूर्ण वापर केला जातो, शास्त्रीयदृष्ट्या संगोपन होतं आणि त्यामुळं वैयक्तिकरित्या आपल्याला सगळ्या गोष्टी घरामध्ये करता येत नाहीत. त्यामुळे चॉकी कीटक संगोपन केंद्रातून असे चॉकी कीटक आपण घेतलेलं कधी फायदेशीर ठरतं आणि त्याच्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी पुढे आलं पाहिजे. काही ॲग्रिकल्चर, झुलॉजी या विद्यार्थ्यांनी सुद्धा
असं विशेष प्रशिक्षण घेतलं तर ते स्वतःचा एक ह्याच्यात एंटरप्रेन्योरशिप व्यवसाय करू शकतात. माझे अनेक विद्यार्थी कर्नाटकाचे आहेत, काही महाराष्ट्रातले आहेत, की ते अगदी महिन्याला ₹1,00,000 ₹2,00,000 डॉक्टर जगदीश म्हणून एक कर्नाटकात आमचे स्टुडंट PhD झालेले, ते तर वर्षाला ₹3 कोटी याच्यातून व्यवसाय कमवतात. एक नवीन म्हणून आमचे मंड्या जिल्ह्यामध्ये आहेत कर्नाटकाला, माझ्यावर अनेक वेळेला अनेक देशामध्ये फिरले. तो नवीन सुद्धा 2,00,000 अंडीपुंजा एका महिन्यामध्ये चॉकी कीटक संगोपन करतो. म्हणजे कोट्यावधी रुपयाचा इन्कम त्यांचा ह्या फक्त बाल कीटक संगोपन करून ते मिळू शकतात. त्यामुळं चॉकी कीटक संगोपनामध्ये रेशीम अळ्यांचं संगोपन शास्त्रीय दृष्ट्या झालं तर आपल्याला पुढे नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा मिळतो. Molting. The process of shedding the skin to facilitate further growth is called molting. This is a crucial period in the growth of silkworm. The symptoms of molting are the worm stops eating leaf, raises its head with pointed mouth, the skin of the worm turns shiny and worm does not move. Normally, molting takes place 4 times in the larval stage. Sometimes, due to fluctuation in climatic conditions or due to racial characters, we may observe the trimolters. But usually the percentage of this will be low. The duration of molting is usually 24 hours. Sometimes it may extend to 36 hours. During molting, the rearing bed has to be kept dry. Hence, humidity should be reduced. हे बघा, मी जसं आपल्याला म्हणलं की रेशीम अळ्यांच्या 5 अवस्था असतात आणि 5 अवस्थेमध्ये 4 वेळेला रेशीम कीटक 24 तास, जसं आपण संडेला सुट्टी घेतोय तसं हे प्रत्येक 3 ते 4 दिवसातनं एकदा काट टाकतात. काट टाकण्याची प्रक्रिया म्हणजे काय की शरीराची वाढ होते, मात्र वरची जी कातडी आहे त्याची ती पूर्ण वाढ होत नाही, म्हणजे पुरेशी उपलब्ध नसत्या. तर त्यावेळेला त्याला वाढीव शरीराला नवीन कातडी उपलब्ध करून द्यायच्या असतात. त्यावेळेला मग तो 24 तास शांत बसतो, खाण्याची कोणतीही त्याची प्रक्रिया चालू नसते आणि असं अगदी कोबरासारखे डोके वर करून शांत बसतात. अशा वेळेला आपण त्यांना कोणताही डिस्टर्ब करायचं नाही आणि मग अशा झालं की त्याच्यामध्ये शरीरामध्ये अनेक शारीरिक प्रक्रिया होतात आणि वरची जी जुनी कातडी आहे ती निघून जाते. साप कातण टाकतो तसंच रेशीमवाळी सुद्धा त्याच्या अवस्थेमध्ये एका महिन्यामध्ये 4 वेळेला कातण टाकतो आणि मग कातण टाकायच्या वेळेला आपल्याला किड्यांना कोणतीही पानं द्यावी लागत नाही. म्हणजेच आपल्याला आठवड्याला सुट्टी आहे, त्याच्यापेक्षा रेशीम कीटक करणाऱ्याला प्रत्येक 4 दिवसाला एकदा सुट्टी मिळते. त्यावेळेला आमचे शेतकरी म्हणतात किडे आमचे मोल्डवर आहेत, त्यामुळे मी आज निवांत पाहुण्याच्या गावाला जातो किंवा कुठेही जातो. त्यामुळं मोल्ड जे आहे ही प्रक्रिया प्रत्येकानं परिपूर्ण केली पाहिजे आणि त्याच्यासाठी शास्त्रीय बारकावे आणि ते जर आपण पाळले तर नक्कीच याच्यामध्ये खूप चांगल्या कीटक संगोपन करता येतं. ज्या शेतकऱ्याला आळ्यांना कधी पानं बंद करायची, कधी पानं द्यायची हे बाब समजते किंवा कधी किड्यांना मोल्टला बसवायचं आणि कधी किड्यांना मोल्टमधून बाहेर काढायचं हे समजतंय, त्या शेतकऱ्याचं रेशीम कीटक संगोपन हे अत्यंत यशस्वी होतं. त्यामुळं मोल्डची प्रक्रिया हिचे बारकावे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याची केअर सुद्धा, काळजी घेणं सुद्धा फार महत्वाचं आहे. Care to be taken during molting. When 90% worms settle for molting, stop feeding. Remove paraffin paper and allow the bed to dry out. Dust flaked lime powder at the rate of 4 to 5 grams per square meter to keep the rearing bed dry, and dust recommended dosage of bed disinfectant before resumption from each molt. हे बघा, ज्या वेळेला कीटक मोल्टला बसतात त्यावेळेला आपण त्यांना पानं टाकण्याची प्रक्रिया बंद करतो, पानं सुकवण्याची प्रक्रिया आपण ठेवतो. पानं जेवढी कोरडी होतील तेवढे कीटकांना कातडी टाकण्यासाठी आपण बघितलं की साप हा अडचणीच्या ठिकाणी जाऊनच त्याच्या अंगाची कातण काढतो, कारण त्याला तुमच्या माझ्यासारखं शर्ट बदलता येत नाही. त्यामुळे हे वाळलेली जर पानं असले, सुकलेली पानं असेल तर त्याच्यामध्ये तो कीटक स्वतःला अडकवतो आणि त्यातून त्याची वरची जी जुनी कातडी आहे ती काढतो आणि नवीन घेतो. मात्र इथं आपल्याला मोल्टिंग केअरमध्ये काय करायचं आहे, हे स्लेक्ट लाईन किंवा रेशीम कीट औषध
ही पावडर आपल्याला एका स्क्वेअर फुटला 4 ते 5 ग्राम टाकायची. त्याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेला कातडी बदलण्याची प्रक्रिया किंवा मोल्ट बसण्याची प्रक्रिया आणि त्याच्यातून नवीन कातडी येण्याची प्रक्रिया असते, त्या नवीन कातडीमध्ये अनेक सछिद्र असे छिद्र असतात आणि त्यामुळे रोग जंतू सहजपणे त्यांच्या शरीरात प्रवेश करू शकतात. आणि म्हणून आपण चुन्याचा वापर किंवा रेशीम कीड औषधाचा जर वापर ज्यावेळेला कीटक मोल्टला बसतात अशा वेळेला जर केला तर त्याच्या शरीरामध्ये रेशीम कीटक च्या शरीरामध्ये रोग जंतूंचा प्रवेश होत नाही, प्रवास होत नाही आणि त्यामुळं एकूणच आपल्या आळ्या ह्या निरोगी राहतात. प्रतिबंधक असे उपाययोजना म्हणून आपण चुन्याचा वापर ज्यावेळेला कीटक मोल्टवर बसतात त्यावेळेला केला तर नक्कीच कीटक संगोपन अत्यंत यशस्वी होतं. तर आता हे तुम्हाला मी बोललो की कीटक संगोपन सुरू करायचं तर त्याची आपल्याला बारकाईने माहिती पाहिजे. आपल्याकडे तुती पानांचा उपलब्धता असली पाहिजे. याचबरोबर कुठली जात घ्यायची आहे हे तुम्ही ठरवली पाहिजे. त्यानंतर निर्जंतुकीकरण आणि स्वच्छता ह्या गोष्टींचा आपण योग्य प्रकारे अवलंब केला पाहिजे. स्वच्छतेचा अवलंब केला पाहिजे. त्यानंतर अंड्यांची मागणी केली पाहिजे वेळेत आणि मग अंडी उपलब्ध करून घेतली पाहिजे. अंडी एकदा उपलब्ध झाली की त्याचं आपण उबवणी ही व्यवस्थितरित्या केली पाहिजे. जर आपल्याला स्वतःला अंडी उबवणीच्या प्रक्रिया राबवायची नसेल तर मग आपण चॉकी कीटक दुसऱ्याकडून उपलब्ध करून घेतले पाहिजेत. त्याचबरोबर ब्लॅक बॉक्सिंग अंड्यांची केलं पाहिजे, म्हणजे एकाच वेळेला अत्यंत कमी कालावधीमध्ये सर्व अंड्यातून कीटक जन्माला येतील. दुसरी जी बाब आहे ब्रशिंग, म्हणजे कीटक जन्मल्यानंतर त्यांना अन्न खायला घालायचे आणि त्यांना आपल्याला रेअरिंगसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चॉकी कीटक संगोपन जे आहे त्याची अंमलबजावणी करायची आहे. त्यामध्ये स्टेज म्हणजे पहिली अवस्था, दुसरी अवस्था किंवा तिसरी अवस्था आणि त्याला तापमान, आर्द्रता, लागणारा अंतर, याचबरोबर किती पानं द्यायचे आहेत त्याचं सुद्धा आपल्याला नियोजन केलं पाहिजे. त्याचं नियोजन केलं पाहिजे. तर त्या ह्याच्यात नियोजन आपण केलं तर चॉकी कीटक संगोपन अत्यंत चांगल्या प्रकारे होतं. मोल्टचा जो आता मी बोललो की प्रत्येक अवस्थेनंतर एकदा रेशीम कीटक मोल्टसाठी बसतात आणि 4 वेळेला मोल्ट बसतात, त्यावेळेला आपल्याला त्यांची काळजी घेतली पाहिजे. योग्य ते काळजी घेतली आणि कीटकांना मोल्टिंगची प्रक्रिया आपण शास्त्रीयदृष्ट्या राबवली तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं यश येतं. तर हा एक भाग झाला चॉकी कीटक संगोपन. हे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला खरं म्हणजे लेट एज म्हणजे मोठ्या अवस्थेतल्या कीटक संगोपन. From third age to spinning is called late age rearing. This period lasts for about 14 to 16 days. During this period, the larvae consume more than 90% of the total leaf requirement. During fourth and fifth ages, the larvae grow 125 times in weight and 133 times by size and naturally require more bed space. They also need protection from pests and diseases. As the larvae are sensitive to high temperature and humidity, suitable arrangement is to be made to make them to grow as per the requirement. Requirements for late age rearing are a separate and isolated rearing house with good ventilation, sufficient rearing appliances and other equipments, scientific way of rearing, and most essentially, a good and productive mulberry garden. हे बघा, ज्यावेळेला तुम्हाला मी म्हटलं की चॉकी कीटक संगोपन झालं की प्रौढ अवस्थेतलं कीटक संगोपन, त्याच्यामध्ये प्रामुख्याने 3री, 4थी आणि 5व्या अवस्थेचा सहभाग होतो. कालच आपल्याला मी बोललो होतो की रेशीम अळ्या 7,000 पटीने त्यांचे आकारमान आणि 10,000 पटीनं त्यांचं वजन वाढवतात, त्यामुळे प्रचंड खातात आणि त्यामुळं शेवटच्या अवस्थेमध्ये त्याच्या शरीरामध्ये जे असणारे रेशीम ग्रंथी आहे त्याचा सुद्धा चांगल्या प्रकारे विकास होतो आणि ती रेशीम ग्रंथी एकूणच वैयक्तिक रेशीम कीटक जेवढा निरोगी आणि मोठ्या वजनाचा, किमान 4 ग्राम वजनाचा एक कीटक जर बनला तर त्याच्यामध्ये आपल्याला कोश जो आहे तो नक्कीच चांगल्या वजनाचा मिळणार आहे. आणि त्यामुळं त्यासाठी आपल्याला अनेक गोष्टींचा अवलंब करावा लागणार आहे. त्यासाठी आपल्याला चांगलं रेअरिंग हाऊस असलं पाहिजे. परिपक्व कीटक झाल्यानंतर त्याला कोशावर सोडण्याची प्रक्रिया आपण चांगली राबवली पाहिजे. एकदा कोश तयार झाले की त्याला आपण काढणीची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा वेळेत
अवलंबली पाहिजे. त्याच्यानंतर कोशांची काढणी झाल्यानंतर त्याला वाहतूक आणि त्याची बाजारपेठ म्हणजे कुठं विकायचं याचं सुद्धा आपण नियोजन केलं पाहिजे. बाजारपेठेचा एकूणच दर कसा उपलब्ध आहे याचा सुद्धा आपण राज्यातला इतर राज्यातला खाजगी व्यापारी आहेत त्यांच्या सगळा जर सरासर विचार करून विक्री व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला थोडा दरही जास्त मिळू शकतो आणि त्याच्यामध्ये आपला वैयक्तिक लाभ मिळू शकतो. याच्यानंतर काल जसं आपल्याला मी म्हटलं की यंत्रीकरणाचा सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपण वापर केला कीटक संगोपनामध्ये आणि तुती लागवडच्या इतर व्यवस्थापनामध्ये तर आपला श्रम आणि वेळ या दोन्हीची बचत होते. त्यामुळे मेकॅनायझेशन हे फार महत्वाचं आहे. आणि तदनंतर रेशीम अळ्यांचे रोग आणि त्याच्या किडी याचा सुद्धा आपल्याला एक थोडीफार माहिती एक असली तर नक्कीच आपण याच्यामध्ये रोगमुक्त कीटक संगोपन करू शकतो आणि त्यातून नक्कीच आपल्याला चांगला याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. त्यामुळे ह्या बाबी आपण प्रौढ कीटक संगोपनामध्ये अभ्यासणार आहे. आता हे कीटक संगोपन गृहाचे विविध मॉडेल आहेत. राज्यामध्ये आपण आता शेडनेटचा वापर करतोय. सगळ्याच बाबतीत शेडनेटचं कीटक संगोपन ग्रह चांगला आहे असं काही नाही, पण प्राथमिक स्वरूपात आपण थोडीशी गुंतवणूक करून साधं कीटक संगोपन ग्रह बांधला आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला आपल्याला बऱ्यापैकी उत्पादन त्याच्यामध्ये वाढते त्यावेळेला आपण जर पक्क बांधकाम केलं चांगलं सुधारित कीटक संगोपन ग्रह जर आपण नियोजन केलं त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यामुळे कोणतीही गुंतवणूक केली तरी ती नक्कीच वाया जात नाही. त्यामुळं एक महत्वाचं आहे की किती रक्कम कोणत्या गोष्टीवर वापर करायचा आहे त्याचा फार महत्वाचं आहे. आता रेअरिंग हाऊसचे आपण मॉडेल बघूया. Silkworm rearing house. A separate and isolated rearing house enables effective disinfection and hygiene maintenance and facilitates proper rearing. It should have sufficient rearing space, good ventilation and light for the healthy growth of adult silkworms. The rearing house should be designed based on the brushing capacity and the method of rearing. हे बघा आता ही वेगवेगळी मॉडेल आहेत. आता हे तामिळनाडूचं गवत आहे, नारळाचं झोपड आहे, हे चारी बाजूनं बारदानाचं त्याच्यामध्ये त्याने नियोजन केलंय. त्यामुळे ज्या वेळेला इथे ग्रीड लाईन चारी बाजूने बसवली प्रामुख्याने मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी असं जर नियोजन केलं आणि तर याच्यावर थोडं थोडं पाणी काढणार आहे आणि त्याच्या अच्छा बघा जर त्यामुळे वातावरण तुम्हाला थंड राहणार आहे. त्याच्यानंतर ही मंगलोरी टाईल्स छोट्या खिडक्या आहेत, मधल्या खिडक्या आहेत, त्याचं आपल्याला क्रॉस व्हेंटिलेशन आपल्याला करता येईल. एक मॉडेल आहे छोट्या विंडो आहेत, मधल्या विंडो आहेत, वरच्या विंडो आहेत आणि हे सुद्धा म्हणजे असं आपण विविध बाबत त्याचं नियोजन करू शकतो. An ideal rearing house should have some basic requirements. It should have a separate and isolated house to avoid cross-contamination or centrally located in the garden itself to facilitate easy transportation of mulberry leaves. Orientation of north-south facing and built on a raised platform. Shady trees around to provide aeration and cool surroundings. A high roof and preferably a false ceiling to reduce temperature. A good number of windows and ventilators fixed with nylon nets to avoid pests like oozy fly. A separate rearing hall with an anteroom and a separate leaf storing chamber and should be rodent and fly proof with smooth finished walls, roof, floors and rounded corners. Remember, a good rearing house should provide the most congenial atmosphere for the good growth of silkworms at a minimum cost. हे बघा हे जर आपण आदर्श कीटक संगोपन करा सध्या आपण शेडनेटचे अनेक लोकांनी केले पण त्याच्यामध्ये निर्जंतुकीकरण स्वच्छता वातावरण नियंत्रण करण्याचे प्रकारे होत नाही. पण त्यामुळं हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये त्याच्यामध्ये खूप शेतकऱ्यांना आवाज सर आवाज डबल येतोय त्यामुळे डिस्टर्ब होतोय जरा. पुढे घ्या.
ऑफिस मधून बोला. हा माझे ऑफिसच्या फोनवर बोलत होते. हा सर आता येतोय. हॅलो. हा सर. हा. तर कीटक संगोपनगृहाची रचना आणि पक्क बांधकाम हे खरोखर फार महत्वाचं आहे. त्यामुळे जे शेतकरी 2 एकर 3 एकर किंवा व्यावसायिक दृष्ट्या कीटक संगोपन करणार आहेत त्यांनी शेडनेटचं कीटक संगोपन न करता पक्का जर बांधकाम केलं त्याच्यामध्ये आपल्याला निर्जंतुकीकरण करता येतं, वातावरण नियंत्रित करता येतं, याचबरोबर कीड आणि रोगांचं याचं सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करता येतं. आम्ही आता शिवाजी विद्यापीठामध्ये एक चांगला आदर्श कीटक संगोपन गृह बांधलंय. त्याला आम्ही इथं वर टर्बो व्हेंटिलेटर दिले. त्यामुळे थंड हवा ही छोट्या विंडोतून आत जात असते. जशी हवा गरम होईल तशी ती ह्या टर्बो व्हेंटिलेटर मधून बाहेर येते किंवा ह्या वरच्या व्हेंटिलेशन मधून बाहेर येते. त्यामुळे वातावरण नियंत्रित करणं सहज शक्य होतं. याचबरोबर आपण जिओ थर्मल टेक्नॉलॉजीचा जर वापर केला त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याच्यात बराचसा चांगला उपयोग होतो. त्यामुळे एकूणच कीटक संगोपन गृह जे आहे हे आपल्या गरजेनुसार आणि आपलं जे काही नियोजन आहे त्याच्यानुसार जर आपण त्याचं नियोजन केलं त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच त्याचा फायदा मिळतो आणि त्यानुसारच शेतकऱ्यांनी याच्यामध्ये बांधकामाचं नियोजन करावं. Methods of rearing. There are two methods of rearing late age silkworms. They are leaf feeding method or shelf or tray rearing. Second one is shoot feeding method or shoot rearing. Shelf or tray rearing method. This is a traditional method of silkworm rearing. Here, rearing is conducted in bamboo trays arranged in tiers on the rearing stands kept on either side of the rearing hall. Individual leaves are fed 4 times daily. Since trays have to be removed from the stands for every feeding and during bed cleaning, this method demands more labor. However, in this method, more number of silkworms can be reared in limited space. हे बघा आता खरं म्हणजे ही आजही कीटक संगोपनाची प्रचलित पद कर्नाटकामध्ये. कारण अत्यंत कमी जागेमध्ये साध्या सोप्या स्ट्रक्चरमध्ये ज्या वेळेला शेतकरी अल्पभूधारक आहे त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाही अशा वेळेला शेतकऱ्यांनी एकदम कुठलं तरी कर्ज काढला, पीक कर्ज घेतला, बँकेचे कर्ज घेऊन आपल्यावर लायबिलिटी वाढवण्याच्या ऐवजी पहिला आपण थोडंसं कौशल्य प्राप्त करावं, स्वतः कमीत कमी खर्चामध्ये संगोपनाची प्रक्रिया समजून घ्यावी आणि तदनंतर आपण मोठ्या प्रमाणात त्याचा विस्तार केला त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना स्वतः ते शास्त्रीयदृष्ट्या कीटक संगोपन कसं करायचं आहे याचे बरेचसे बारकावे त्यांना माहीत होऊन जातात. आणि ही पानं पद्धत आहे. पूर्वी पानं पद्धत मोठ्या प्रमाणात होत होती. खरं म्हणजे आम्ही औरंगाबाद पॅटर्न ऑफ सेरिकल्चर राज्यातला पहिला औरंगाबाद पॅटर्न ऑफ सेरिकल्चर किंवा देश पातळीवर सुद्धा पानांच्या ऐवजी शूट फिडिंगचा आम्ही संकल्प केला आणि त्याचं खूप मोठ्या प्रमाणात जागतिक स्तरावर सुद्धा मी प्रचार प्रसार केला. देश पातळीवरही त्याचा प्रचार प्रसार झाला आणि आता राज्यात आपल्या 98 ते अगदी 99% लोक हे फांदी पद्धतीचा वापर करतात. आणि ज्यावेळेला आपण कीटक संगोपनचा विचार करतो जे छोटे शेतकरी आहेत त्यांनी फांदी पद्धतीचा वापर करावा, पण कीटक संगोपन ट्रेमध्ये केलं तरी चालू शकते. ज्याच्याकडे अर्धा एकर स्तुती लागवड आहे, छोटी स्तुती लागवड आहे, माणसं कमी आहेत त्यांनी ट्रेचा सुद्धा हा उपयोग करू शकतात. ह्याच्यामध्ये फक्त थोडंसं आपल्याला काम करायला थोडस सोपं राहत नाही कारण ट्रे तुम्हाला प्रत्येक वेळेला हाताळावे लागतात. 2-3 वेळा फिडिंग देताना हे ट्रे काढावे लागतात. मात्र कर्नाटकामध्ये किंवा आपल्या मराठवाड्यातले काय सुद्धा काही भागामध्ये ज्या वेळेला त्याच्याकडे कीटक संगोपन गृह उपलब्ध नाही, आपल्या घरातल्याच राहत्या घरातल्या एखाद्या कोपऱ्यात कीटक संगोपन गृह, तिथंच कोंबड्या असतात, तिथंच बकऱ्या असतात, अशा परिस्थितीत सुद्धा कर्नाटकामध्ये हजारो शेतकरी रेशीम कीटक संगोपन करतात आणि त्यांचा उदरनिर्वाह करतात. त्यामुळे कीटक संगोपन चालू करायच्या वेळेला मोठं कीटक संगोपन घरच पाहिजे, एकदम हे केलं पाहिजे. मी औरंगाबादला 1995 ते 98 होतो त्यावेळेला अत्यंत वाईट परिस्थिती शेतकऱ्यांच्याकडे होती. अगदी एक धोतर विकत आणायची ऐपत नव्हती. अशा शेतकऱ्यांना मी जुन्या बाजारातनं साड्या विकत आणायला लावल्या 10 रुपयाला 20 रुपयाला आणि त्याचं मचान करून त्याच्यावर कीटक संगोपन केलं आणि अनेक शेतकऱ्यांनी ती पद्धत अत्यंत साधी सोपी कमी खर्चाची म्हणून त्याचा उदय झाला आणि शेतकऱ्यांनी ती पद्धत आता मोठ्या प्रमाणात अवलंब करायला प्रयत्न केला. त्यामुळं शेतकऱ्यांना अधिकच्या खर्चात न टाकता प्राथमिक स्वरूपात त्याला कौशल्य उपलब्ध व्हावं, माहिती व्हावं
आणि मग त्यांना संगोपन करा. ही शूट पेडिंग आहे. Shoot rearing. In recent times, shoot rearing concept is gaining popularity as it saves labor and time. In this method, silkworms are reared in shells or racks arranged along the rearing house. About 4 to 5 racks of 5 by 35 feet are required for rearing 100 DFLs. The racks can be made of bamboo or wood and arranged in 3 tiers with 2 feet gap between the racks. The racks are provided with 6-inch border to prevent falling of larvae. The lower tier is 1 foot above the ground level. The racks can be either fixed or movable type. Shoots in the rearing bed have to be arranged in such a way that the apical portion of the shoots are kept alternatively. हे बघा, ह्या 2 कप्प्यामध्ये आपल्याला 2 फुटाचे अंतर पाहिजे. ही जी बॉर्डर आहे ही किमान 6 इंचाची पाहिजे. म्हणजे ज्यावेळेला आपण फांद्या टाकतो, किडे येतात, ते खाली पडत नाही. काल तुम्हाला मी काही क्युबाचे कीटक संगोपन करत दाखवले होते, काही व्हिडिओ दाखवले होते. त्यामुळं आणि याचबरोबर हा जर साधा पेपर आहे, हा असा टाकला तर पानं सुकण्याची प्रक्रिया सुद्धा कमी होते. त्यामुळे शेवटचं जे कप्पा आहे त्याच्यामध्ये जमिनीपासून 1 फूट उंची असावी. पुन्हा हा एक कप्पा आहे, याच्यामध्ये आणि दुसऱ्या कप्प्यामध्ये 2 फुटाचं अंतर असलं पाहिजे. याच्यामध्ये 2 फुटाचं अंतर असलं पाहिजे. आपण आपल्या कीटक संगोपन घराच्या उंचीनुसार किमान 4 कप्पे केले. समजा 20 फूट लांबडे असले, 3 फूट रुंद असले, 5 फूट रुंद आणि 20 फूट लांब, तर 100 चौरस फूट जागा होत्या. समजा असे आपल्याला 100 चौरस फुटाचे 10 कप्पे पाहिजे, 20 फूट लांबडे आणि 5 फूट रुंद. याच्यामध्ये आपण 50,000 कीटक संगोपन, 50,000 आळ्यांचं कीटक संगोपन करू शकतो. त्यातून आपल्याला 80 ते 100 किलो कोश मिळतात. म्हणजेच तुमच्याकडे किती जागा उपलब्ध आहे त्यानुसार तुम्हाला ह्या कप्पे पद्धतीचा अवलंब करता येतो. पण ज्या वेळेला प्राथमिक अवस्थेत तुमच्याकडे जागा अत्यंत कमी आहे, कीटक संगोपन ग्रह उपलब्ध नाही, अशा वेळेला आपण प्राथमिक स्वरूपामध्ये आता बांबूच्या ट्रेच्या ऐवजी प्लास्टिक ट्रे बाजारात उपलब्ध होतात. त्याच्यामध्ये कीटक संगोपन केलं तर आपली प्राथमिक गरज ही त्याच्यामध्ये पूर्ण होऊ शकते आणि नक्कीच याच्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा होतो. त्यामुळे ह्या शूट फंदी पद्धत आणि ट्रे पद्धत, फंदी पद्धतीमध्ये अत्यंत श्रम कमी झाला. पूर्वी एक एक पान तोडावं लागत होतं आणि पानं आपण 4 वेळा देत होतो, आता 2च वेळा फांद्यांचा वापर करतोय. त्यामुळे एकूणच अलीकडच्या प्रगत रेशीम शेतीमध्ये आपलं श्रम ड्रजरी जी आपण म्हणतोय ही प्रत्येक टप्प्यावर, म्हणजे फांद्या कापणं, पानं तोडणं, त्याची वाहतूक करणं, रेशीम अळ्यांना खाऊ घालणं, त्याचा उपयोग, पानं सुकत नसल्यामुळं लिप ककून रेशो कमी झाला. म्हणजे अत्यंत कमी पानामध्ये सुद्धा 1 किलो कोशांचं उत्पादन होते. तरी पण चायनामध्ये साधारण 12 ते 14 किलो पानामध्ये 1 किलो कोशांचं उत्पादन होतं. तेच अजूनही आपल्या देशामध्ये 20 ते 24 किलो पानं घातल्याशिवाय 1 किलो कोशांचं उत्पादन होत नाही. हा गॅप आपण जर कमी केला, 12 ते 14 किलो पानामध्ये जर आपण 1 किलो कोश काढण्याची प्रक्रिया आपण राबवली तर एकूणच एकरी कोशांचं उत्पादन वाढणार आहे. त्यामुळे या फंदी पद्धतीचा उपयोग हा राज्यस्तरावर खूप मोठ्या प्रमाणात राबवला गेला. आमच्या आज वाटते पंडित चौगुले साहेब जिल्हा रेशीम अधिकारी यवतमाळही जॉईन झालेत. तेही माझ्यावर यवतमाळ होते, आता ते जिल्हा रेशीम अधिकारी यवतमाळ आहेत. त्यांच्या आता याच्यात कालच आमची शेतकऱ्यांची कार्यशाळा झाली संध्याकाळी. तिथल्या एका शेतकऱ्यांनी सांगितलं ह्या महिन्याचं पीक त्याचं 2,73,000 वगैरे काहीतरी झालं. चौगुले साहेब किती हजाराचं झालं? चौगुले साहेब आहात का तुम्ही? पंडित चौगुले साहेब, चौगुले साहेब आहात का तुम्ही? पंडित चौगुले साहेब, ठीक आहे. कालच एक यवतमाळच्या शेतकऱ्याची आम्ही संध्याकाळी इश्यू गाथा घेतली. त्याला 1 महिन्याचं म्हणजे जवळ त्यांना 1,039 टन. हा चौगुले साहेब, काल त्या शेतकऱ्याचं काय नाव होतं, किती किलो कोश काढले त्यानं? शेतकरी नारायण दुधलवाड, मुक्काम पोस्ट ढानकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. एका वेळेला 16 घेतली. त्याच्याकडे 12 एकर तुती लागवड आहे आणि ह्या महिन्यात 2,93,000 रुपयाचे त्याने कोश विकले जालना मार्केटला. 2,93,000. व्हेरी गुड. जरा सगळ्यांनी जरा चौगुले साहेबांचं शेतकऱ्याचं अभिनंदन करा, टाळ्या वाजवा जरा सगळ्यांनी. डायरेक्टर साहेब, हवाळ साहेब,
मी पर्पजफुली आज आमच्या येस यवतमाळच्या येस अधिकाऱ्यांना येस म्हटलं होतं join अनुभव व्हा. हे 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 महत्वाचं आहे सर. हा, हे प्रॅक्टिकल कसं आहे? एक्सपिरियन्स जर आपण देऊ शकलो हा, आणखी चांगलं लोकांना प्रबोधन होतं. बरोबर. तर चालू कसं आहे, आपले जे त्यांनी अधिकारी आहेत, त्यांना त्याच्यातलं चालू एक आत्मविश्वास झाला पाहिजे की येस एवढा हॅलो सर. गुगल साहेब तुम्ही थांबा, तुमचे दुधवणार साहेब जॉईन होत असले तर पुन्हा जॉईन होऊ द्या. आपण 12 वाजून 30 मिनिटांनी थोडस 2 मिनिटं त्यांना बोलायला लावू. बस. ठीक आहे सर. ठीक आहे. हा, ओके, मी पुढे कंटिन्यू करतो. येस. Advantages of shoe rearing are it saves labor up to 70% compared to leaf feeding method. The quality of leaves can be maintained for a longer period and wastage of the leaves can be reduced. Better aeration is ensured. Secondary contamination is bare minimum as bones do not come in contact with litter. Bed cleaning is done only once, that is, after the fourth mount. Man days are saved. Better hygiene is maintained as handling of bones is minimum. तर हे बघा, ज्या वेळेला आपण शूट फिटिंग करतोय, मी खरं सांगायचं तुम्हाला, औरंगाबादला ज्या वेळेला असिस्टंट डायरेक्टर ऑफ सेरिकल्चर म्हणून जॉईन झालो, त्यावेळेला जिल्ह्यात फक्त 5 शेतकरी होते. आणि मग मला असं वाटलं की काय रेशीम शेतीच आपण जिल्ह्याचं साहेबांनी इथं काय करायचं. त्यावेळेला तुमचे एक लभाने साहेब होते तिथं, T&Vचे प्रिन्सिपल ऑफिसर. बरोबर. ते मी खूप फिरलो आणि मग माझ्या लक्षात आलं की शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थितीच एवढी वाईट आहे की त्यांना ट्रे घेता येत नाही. 100 ट्रे घ्यायचे तर त्याला 20,000 रुपये लागत होते. मग चंद्रिका घ्यायचंय त्याला 10,000 रुपये लागत होते. हे मी त्यावेळेची गोष्ट सांगतोय. आणि मग शेतकऱ्यांच्या अजिबात पैसे नव्हते, त्यामुळे शेतकरी कोण पुढे येत नव्हते. आणि मग मी तुम्हाला सांगायचं की कृषी विज्ञान केंद्र आहे आपल्या परभणी कृषी विद्यापीठाचं औरंगाबादला, डॉक्टर नादरे सर होते तिथं. आणि मग मी त्यांच्याकडे गेलो की सर म्हटलं मी नव्यानं जॉईन झालोय आणि तुमचं मार्गदर्शन लागेल. कृषी विभागाचे तुमचे त्यावेळेला PM राऊत साहेब होते जॉईंट डायरेक्टर त्या भागामध्ये. आणि मग सगळे म्हणले हो ठीक आहे, तुम्ही तरुण तडफदार अधिकारी दिसताय, मी तुम्हाला आता ही 25 वर्षाच्या पूर्वीची गोष्ट सांगतोय. पण म्हणले तर खूप कष्ट करायला लागेल. आणि नादरे साहेब तर मला म्हणले सर तुम्हाला आमच्यावर खरंच सिन्सिअरली काम करायचं असेल तर आमच्या ग्रुपमध्ये या, नाही तर खूप अधिकारी येतात आणि जातात. मी नादरे साहेबांना म्हटलं नाही सर, मला जिल्ह्यात रेशीम शेती वाढवायचीच आहे. मग आम्ही एक 2-4 शेतीशाळा घेतल्या कृषी विभाग आम्ही. आणि काही वेळेला तिथं एक देशमुख साहेब पण होते जॉईंट डायरेक्टर इंडस्ट्रीज. आणि मग आम्ही खरं एक वर्षभर खूप धडाका लावला. आणि मग त्यावेळेला माझा शेतकरी मासिकामध्ये तुमच्या जिल्ह्याच्या कृषी अधिकाऱ्यांनीच एक स्टोरी दिली होती. औरंगाबाद जिल्ह्याला तरुण तडफदार अधिकारी लाभले आणि जिल्ह्यात प्रगती झाली. म्हणजे 2 वर्षानंतर एक आर्टिकल दिलं होतं, मला माहित पण नव्हतं. आणि सांगायचं काय उद्देश की ह्या जिल्ह्यामध्ये मी सगळ्या गावामध्ये फिरलो कृषी विज्ञान केंद्राच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर. आणि मग शेतकऱ्यांना माझ्या डोक्यात आलं की अत्यंत कमी खर्चाचं तंत्रज्ञान काहीतरी विकसित केलं पाहिजे. त्याच वेळेला आपण ह्या रेशीम शेतीमध्ये काहीतरी करू शकतो, अन्यथा रेशीम शेती वाढणार नाही. आणि मग हिवरा गाव, जसं आता हिवरा बाजार प्रसिद्ध आहे अहमदनगरचं, तसं मला एक हिवरा गाव भेटलं करमाडमध्ये, करमाड तालुक्यामध्ये औरंगाबादच्या. आणि मग मी त्या शेतकऱ्यांच्या प्रचंड प्रेमात पडलो. साळुंखे अण्णा आमचे जे होते, काल तुम्हाला दाखवलं मी चित्र, त्यांनी मला अगदी, माझ्याकडे एक जुनी गाडी होती शासनाची, बऱ्याच वेळा चालायची नाही, बंद पडायची. मग साळुंखे अण्णांनी मला एक टाटा सुमो त्यांची दिली होती. आणि मग मी खूप फिरलो. आणि मग तुम्हाला सांगायचं की 100 शेतकरी मी फांदी पद्धत, जोडवळ पद्धत आणि कप्पे पद्धत ह्याच्यासाठी तयार केले. आणि त्यांच्याकडे पहिलं मॉडेल विकसित केलं. आणि मी एकदम 45 शेतकऱ्यांच्याकडे ह्या पद्धतीने कीटक संगोपन घेतलं. आमच्या साळुंखे अण्णांच्याकडे 700 अंडी पुंजांचं कीटक संगोपन घेतलं. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्या देशाचे IS जे TN शेषन साहेब होते, त्यांचे जावई आमच्याकडे अरुण रामनाथन साहेब होते, देशाचे रेशीमचे प्रमुख होते, केंद्रीय रेशीम मंडळाचे प्रमुख. तर मी एक इंडियन सिल्क मध्ये आर्टिकल लिहिलं, लो कॉस्ट रेअरिंग टेक्नॉलॉजी डेव्हलप्ड इन औरंगाबाद डिस्ट्रिक्ट ऑफ महाराष्ट्र. तर ते स्वतः 2 दिवस आले. आमच्या राज्याच्या प्रधान सचिव होत्या त्यावेळेला नीला सत्यनारायण मॅडम, त्या सुद्धा मुंबईवरून आल्या. आणि तुम्हाला सांगायचं हे 2 IAS अधिकारी कुठेही 5 स्टार हॉटेलमध्ये न राहता आमच्या साळुंखे अण्णांच्या शेतावरच राहिले. आणि त्यांनी पूर्ण शेतकऱ्यांच्याकडे फिरले. आणि मग अनेक शास्त्रज्ञांना त्यांनी केंद्र रेशीम मंडळाचं सांगितलं की तुम्ही औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जावा आणि एखादा विस्तार अधिकारी किंवा एखादा जिल्ह्याचा अधिकारी काय काम करू शकतो ते तुम्ही स्वतः बघून या. प्रयोगशाळेत राहण्यापेक्षा बांधावर प्रयोगशाळेतलं तंत्रज्ञान बांधावर घेऊन जावा.
आणि तुम्हाला सांगायचं की एक देश पातळीवर आमचं मॉडेल तयार झालं आणि शेतकऱ्यांनी तुमच्या सगळ्या कृषी अधिकाऱ्यांनी त्यावेळेला मला खूप मदत केली आणि मग तो औरंगाबाद पॅटर्न ऑफ सेरिकल्चर सुरू झाला. आणि मग ह्याच्यामध्ये हे जे ऍडव्हान्टेजेस आहेत हे जर आपण घेतले, कप्पे पद्धत, फांदी पद्धत आणि जोडवड पद्धत, तर रेशीम शेती अत्यंत साध्याने सोपी झाल्या. Late age rearing schedule. During the late ages, the silkworms demand more feed and space as their growth is quite rapid. In the fourth instar, silkworms require a temperature of 25 degrees centigrade, humidity of 75%, and a spacing of 190 to 350 square feet per 100 DFLs for their optimum growth. The leaf requirement would be 460 kg of shoots per 100 DFLs with 3 feedings a day. Similarly, in the fifth instar, the temperature, humidity, and spacing should be 24 degrees centigrade, 70%, and 350 to 700 square feet per 100 DFLs respectively. The feed requirement here jumps to 2,880 kg shoots per 100 DFLs with 3 feedings per day. हे बघा, मी मागच्या चौकी कीटक संगोपनामध्ये पहिली, दुसरी, तिसरी अवस्था आपण पाहिली होती. चौथ्या आणि पाचव्या अवस्थेमध्ये म्हणजे ज्या वेळेला मी तुम्हाला बोललो की जेवढे लहान कीटक तेवढं जास्त तापमान, जास्त आर्द्रता त्यांना आवडते किंवा पोषक ठरते. जेवढं कीटकांचे अवस्था वाढतील, त्यांचं आयुष्य वाढेल किंवा त्यांचे वय वाढेल, त्यानुसार तापमान प्रत्येक अवस्थेला 1 अंश सेंटीग्रेडनं कमी करायचं आहे आणि आर्द्रता 5% कमी करायची आहे. म्हणजेच 90, 85, 80, 75 आणि 70, 28, 27, 26, 25 आणि 24 5 अवस्था आहे. 1 सेंटीग्रेड तापमान कमी, आर्द्रता 5% कमी करायची. ह्याच्यात प्लस मायनस 10 ते 15% झालं तर चालतंय. आर्द्रता 70च पाहिजे असे काय मोजून ठेवायची गरज नाही. आणि हे तुम्हाला स्पेसिंग सांगितलं. आता 700च्या ऐवजी आपल्याला 1000 ते 1200 चौरस फूट जागा पाहिजे, कारण अंड्यांची संख्या वाढल्या, फांदी पद्धत झाल्या. आणि ही फांदी आता एवढ्या फांद्या म्हणजेच काय की 2.5 किलो फांद्या म्हणजे 1 किलो पानांची त्याच्या पानं निघतात. आता इथं आपल्याला 2च वेळा पानं द्यायचे, 3 वेळा पानं द्यायची गरज नाही. त्यामुळं तापमान, आर्द्रता, योग्य स्पेसिंग म्हणजे जशी आळ्यांची वाढ वाढेल तेवढं प्रत्येक अवस्थेत किमान आपल्याला त्याची जागा ही डबल करावीची आहे. आता इथं आपल्याला 500 स्क्वेअर फूट करायला पाहिजे आणि इथं 1000 चौरस फूट जागा किंवा 1200 चौरस फूट. किती अंडी, किती आळ्या आपल्याकडे उपलब्ध आहेत त्याच्या ह्याच्यात कॉमन सेन्स एक लक्षात ठेवा. सेरिकल्चर खूप मोठं तंत्रज्ञान आहे पण नाही, पण मी म्हणेन 90% कॉमन सेन्स आहे आणि 10% टेक्नॉलॉजी आहे. त्यामुळे याचा जर आपण म्हणजे कालच आमचे एक परभणीच्या शेतकऱ्यांचं हिंगोलीच्या शेतकऱ्यांचं सुरेश कुटे म्हणून त्यांचं आम्ही व्याख्यान ठेवलं होतं शेतीशाळेमध्ये. दर बुधवारी शेतीशाळा आमची 7 ते 9 असत्या. आणि त्यांनी सांगितलं की मी पहिली सुद्धा शिकलो नाही, परंतु तुम्हाला सांगायचं ते गेले 25 वर्ष रेशीम शेती करतात. त्यांचा एक मुलगा आता असिस्टंट कमिशनर शेल टॅक्स झालाय. म्हणजे न शिकलेला माणूस त्यानं फक्त रेशीम शेतीवर आपल्या मुलांना शिकवला. त्यांनी काल शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं 15 ते 20 मिनिटं आणि त्यांनी एकूण सांगितलं की कसं मी हे करू, म्हणजे शिकलं पाहिजे, PhD झाला पाहिजे, MS ऍग्रिकल्चर असला पाहिजे असं काही घेणं देणं नाही. मी तुम्हाला सांगतो कॉमन सेन्स आहे, कॉमन सेन्स वापरायचं आहे. पानं संपले तर टाकले पाहिजे, किड्याने खाणं बंद केलंय, मोडला बसले, पानं थांबवली पाहिजे. किड्यानं रोग वाटतोय तर आपण पावडरचा वापर केला पाहिजे. पानं सुकलेत तर आपण पानं सुकणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. हे कॉमन सेन्सचे ठोकताळे आहेत. आता ज्या वेळेला कीटक खाऊन मॅच्युअर होतात, परिपक्व, त्यावेळेला त्यांना आपण कोशा अवस्थेमध्ये टाकतो. Mounting. The process of shifting or transferring the matured larvae onto the mountage to spin cocoons is known as mounting. The symptoms of matured larvae are: the larvae stops eating, the body of the larvae shrinks and turns translucent, excretes softer phases, larvae start moving around, lifting the head, and exhibit a climbing tendency. The basic needs of mounting are good mountages and a good mounting hall with adequate ventilation. There are 2 methods of mounting. The matured worms are picked individually by hand
and placed on the mountage. Jobarai method of collection of larvae is employed when about 40% of the maturation is noticed among the worms. Shoots along with the worms are shaken mildly on a paper or cloth and worms are collected for mounting. For this, a machine developed by CSR and TI Mysore can be used, which saves considerable time and labor during large-scale rearing. हे बघा, तर जसं आपल्या शेतीमध्ये सुद्धा काढणी पश्चात तंत्रज्ञान, पीक परिपक्व झाल्यानंतर त्याची काढणी वेळेत झाली पाहिजे, जसं महत्वाचं आहे तसंच ज्या वेळेला कीटक मॅच्युअर होतात, परिपक्व होतात, त्यावेळेला त्यांना कोश बांधणीसाठी योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी योग्य साधनामध्ये त्यांना जर आपण टाकून दिलं तर हे कीटक कोश लवकर बांधतात. आता अलीकडची जी जात आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये FC1 FC2 हे जे आपण संकरित जात वापरतो, या जातीमध्ये असं आहे की आता किड्यांना उचलायची गरज नाही. फांद्या टाकल्या की किडे आपोआपच चंद्रिकेवर येतात, तिथंच आपण चंद्रिका टाकतो आणि नैसर्गिक माउंटिंग होत आहे. त्यामुळे परिपक्व कीटकांना पानं खाणे देणं बंद करणं आणि त्यांना चंद्रिका उपलब्ध करून देणं हे प्राईम इम्पॉर्टन्स आहे. त्याच वेळेला मग आपल्याला त्याच्यामध्ये कोशांची निर्मिती चांगल्या प्रकारे होऊ शकते. Matured or ripened or spinning larvae. The symptoms are the larvae starts feeding. The body of the larvae shrinks and turns translucent. Excrete softer phases. Larvae start moving around, lifting the head and exhibit a climbing tendency. मॅच्युअर्ड किडे जे आहेत परिपक्व, त्यांचा रंग थोडासा पांढरा दिसतो, बॉडी ट्रान्सलुसंट किंवा प्लास्टिक सारखी थोडीशी पांढरी होते आणि ते डोकं हलवतात, खाणं बंद करतात. अशा वेळेला आपल्याला एक 5-10% कीटक दिसले की लगेच त्याला आपल्याला चंद्रिका उपलब्ध करून द्यायचे. चंद्रिकांचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. Types of mountages. Mountages are the appliances wherein the spinning larvae are put to build the cocoons. There are different types of mountages. Some of them are traditional bamboo mountage, plastic collapsible mountage, rotary mountage, and bottle brush mountage. सध्या आता कर्नाटकामध्ये अजूनही बांबू माउंटेजचा वापर केला जातो, कारण याच्यामध्ये अनेक फायदे सुद्धा आहेत. कारण ज्या वेळेला कीटक कोश बनवतो त्यावेळेला लघवी एक कीटक 5 ml बाहेर टाकतो, त्यामुळे 50,000 कीटक असेल तर 25 लिटर युरिन त्या हॉलमध्ये तयार होऊ शकतं. मात्र या बांबू माउंटेज आपण उन्हात ठेवू शकतो, म्हणजे उन्हात म्हणजे बाहेर आपल्या वरांड्यामध्ये किंवा सावलीच्या ठिकाणी, आणि त्यामुळं नैसर्गिकरित्या त्याची जी लघवी वगैरे कीटकांची ती सुकून जाते, कोश टणक होतात. आता अलीकडेच अगदी 99% शेतकरी प्लास्टिक माउंटेजचा महाराष्ट्रामध्ये वापर करतात. प्रगत देशामध्ये अजून चीन, जपान किंवा काल मी क्युबा, ब्राझील दाखवलं तुम्हाला, त्याच्यामध्ये ह्या माउंटेजचा खूप मोठ्या प्रमाणात वापर करतात. कारण प्रत्येक कप्प्यामध्ये एक कीटक कोश बनवतो आणि या कोशांची गुणवत्ता, आकारमान ही एकसारखं असताना ऑटोमॅटिक रेलिंग मशीनसाठी या कोशांची उपलब्धता होणं हे फार महत्वाचं आहे. तरी पण महाराष्ट्रामध्ये सध्या प्लास्टिक कोलॅशेबल चंद्रिकांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. Bamboo mountage. Made up of bamboo, this is a commonly used mountage with a standard size of 6 by 4 feet. It accommodates nearly 1,000 larvae per mountage. However, this is less durable and requires comparatively large space. Rotary mountage. It is an excellent mountage for production of quality cocoons consisting of a wooden frame, 10 cardboard frames and plastic stoppers. Each cardboard frame has 156 cells and each wooden frame can hold 10 cardboard frames and thus 1,560 worms can be accommodated. These frames can be hanged with the hooks provided on sides and more number of mountages can be accommodated in less space. How to use the rotary mountage? First, arrange the cardboards in the wooden frames. Keep the arranged mountages on the floor spread with paper horizontally or vertically. Count 1,560 worms, standardized by weight or volume. Collect spinning worms by hand picking method or Jobarai method.
Mount the standard number of larvae on the mountage. After loading the matured worms on the rotary mountage, keep as such for 4 to 5 hours on the floor to facilitate climbing of the worms. Carry the mountages carefully with the help of one more person. Hang them parallelly from the ceiling to facilitate free rotation. Tie a nylon net under the mountages to collect the falling worms for remounting. Keep the mountages in a well-ventilated place. A well-designed mounting hall is always advisable. Maintain 24-degree temperature and 60 to 65% relative humidity in the mounting hall. Remove dead or unspun larvae within 48 hours of mounting. तर हे अशा प्रकारे आपण रोटरी माउंटेज करू शकतो. Plastic collapsible mountage. Made up of plastic, these mountages are available in rolls and can be cut into required size. Here, 400 worms can be mounted in one piece with 13 peaks and 12 grooves. They are easy to handle and the space required is less. Self-mounting is possible with these mountages. अशा प्रकारे चंद्रिकेचा आपण वापर केला पाहिजे. तदनंतर आपल्याला कोशांची काढणी Harvesting of हे cocoons. सुद्धा फार महत्वाचे आहे. Harvest the cocoons on 5th and 6th day of spinning. Place the mountage with hooks facing upwards and loosen the cardboards from the frames. Before harvesting, remove flimsy cocoons and worms by hand. You can use cocoon harvester, that is, either machine or wooden pegs. कोश काढणीनंतर मग आपल्याला त्याची वाहतूक फार Transportation महत्वाची and आहे. marketing. After harvesting, separate litter from the cocoons. Defloss the cocoons. Sort out melted, flimsy, oozy, infested, and double cocoons. Pack the cocoons in cloth or gunny bags loosely to facilitate aeration. Always transport the cocoons to market during cooler hours. त्यामुळे कोशांची वाहतूक हे रामनगरमचे मार्केट आहे. आशिया खंडातलं अगदी जगातलं सगळ्यात मोठं मार्केट आहे. राज्यातल्या आपल्या जवळजवळ 50-60% शेतकरी या मार्केटमध्ये जाऊन कोश विकतात. सकाळी ट्रेडिंग होतं, ओपन मार्केट आहे गव्हर्नमेंटचं, आणि मग प्राइस फिक्स असते आणि त्याच्यावर मग व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये एक नियोजन होतं आणि त्यानुसार व्यापाऱ्याकडून पैसे कर्नाटकचे गव्हर्नमेंट जमा करून घेतात आणि तदनंतर शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये पैसे लगेच दुपारी उपलब्ध करून दिले जातात. त्यामुळे इथं ट्रेडिंग केल्यानंतर शेतकऱ्यांची कोणतीही फसवणूक होत नाही. त्यामुळे कोश काढणी, वाहतूक आणि बरेचसे शेतकरी अगदी ट्रेननं जातात, स्वतः एकत्रित गावाचे कोश घेऊन जातात आणि लगेच त्या दिवशी त्यांना पैसे उपलब्ध होतात. हे त्यातलं फार महत्वाचं आहे. Flatchery. It is a disease prevailing all through the year, intense during summer and rainy seasons. Flatchery is a syndrome caused by a combination of several viruses and bacteria. The symptoms are larvae have stunted growth and appear flaccid. Larvae become dull and vomit gut juice and develop dysentery. Excrete chain-type fecal bodies. Putrefy, develop different color and emit foul smell. हे बघा, जसं मी आपल्याला म्हटलो की रेशीम कीटक संगोपन जे आहे हे पूर्ण वातावरण तुतीच्या पानाच्या व्यवस्थापनावर अवलंबून आहे. रेशीम अळ्या थंड रक्ताचे कीटक प्राणी असल्यामुळं बदलत्या वातावरणाचा त्यांच्या शरीरावर किंवा शारीरिक प्रक्रियेवर खूप मोठा परिणाम होतो आणि त्यामुळं वातावरण थंड झालं तर रेशीम अळ्यांचं शरीर सुद्धा थंड होतं. 20 पेक्षा कमी तापमान आणि 35 पेक्षा जास्त तापमान हे रेशीम अळ्यांना त्यांच्या वाढीसाठी पोषक राहत नाही. त्यांच्या शारीरिक प्रक्रिया सगळ्या गडबडीत होतात आणि मग त्यांना विविध रोगांना बळी पडावं लागतं. वातावरणामध्ये होणारे अचानक बदल, याचबरोबर पानांचं निकृष्ट दर्जा, आपलं व्यवस्थापन जर चांगलं नसेल तर हमखास कीटकामध्ये रोग येतो आणि मग अशा वेळेला एकदा रोगाचा प्रादुर्भाव झाला तर पुढच्या अनेक बॅचेस सुद्धा जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे निर्जंतुकीकरण, अशा रोगत कीटकांची गोळा करणे, त्याची विल्हेवाट लावणे, त्याला जाळून टाकणे किंवा ब्लिचिंग पावडरमध्ये टाकणे, अशा आपण अनेक उपाययोजना जर केल्या तर आपल्याला याच्यामध्ये सहज यश मिळतं.
रेशीमवाल्यांच्या म्हणजे विविध रोगांचे लक्षणं काय आहेत ही सुद्धा आपल्याला माहिती असली पाहिजे. तर फ्लॅचेरी रोग हा जीवाणू आणि विषाणूपासून होतो. जास्त तापमान वाढलं तर हमखास हा रोग येतो. वातावरणातले होणारे अचानक बदल, अचानक तापमान वाढणं, अचानक आर्द्रता कमी होणं, अचानक आर्द्रता वाढणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या रेशीम कीटकांना रोगाला आमंत्रण देतात. फ्लॅचेरी नंतर एक ग्रासरी रोग आहे. Grassery. It is a major viral disease prevailing all through the year. However, the incidence is more intense during summer and rainy seasons. The symptoms are swollen intersegmental region, shiny, fragile integument which oozes out turbid white fluid on breakage. Worm does not go for molt, sometimes rectal protrusion, and whitish soft phases containing infectious pathogens or polyhedra. हे बघा आता हा ग्रासरी रोग आहे. याच्या ज्यावेळेला काल कीटक तुम्हाला मी काही व्हिडिओमध्ये दाखवले होते. तर हे कीटक जे आहेत हे कीटक सुजलेले वाटतील तुम्हाला. याचबरोबर त्याच्या शरीरातून पाणी पांढरट किंवा पिवसळ कोणत्या जातीची कीड आहे त्यानुसार दिसतात. आणि मग असे कीटक कोश बनवत नाहीत आणि याच्यावरून जर निरोगी कीटकांचा संचार झाला तर मग त्याच्यातून एका कीटकापासून 40-80 असे हजारो कीटकांना रोगाचा प्रसार होऊ शकतो. कारण ह्या ड्रॉपमध्ये लाखो रोगजंतू आहेत आणि ते रोगजंतू एकदा आपल्या शरीराच्या रेशीमवाल्यांच्या शरीरात आणि कीटक संगोपनाच्या वातावरणात जर उपलब्ध झाले तर मग ते कित्येक वर्ष कित्येक महिने राहू शकतात आणि सातत्याने कीटक संगोपन खराब होतं. म्हणूनच आपल्याला रोगप्रतिकार योजना करायच्या आहेत. निर्जंतुकीकरण आणि स्वच्छता जर ठेवली त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच रोगाचा प्रतिबंध करता येतो. The transmission by eating contaminated mulberry leaves through diseased silkworms, rearing house and appliances. हे बघा की उपलब्ध असलेले रोगजंतू पानाद्वारे रेशीमवाल्यांच्या शरीरात जातात. त्यांच्यामध्ये त्यांचे अनेक पटीनं संख्या वाढते. पुन्हा त्याच्या विष्ठेद्वारे पुन्हा रोगजंतूंच्या कीटक संगोपनामध्ये प्रवेश होतो. The preventive and control measures are thorough disinfection of rearing house, appliances, surroundings and eggs. Just पेपर sleep पाठवला with आहे light प्रिंट water करा. when larvae तुमच्या settle for व्हॉट्सअपवर molt. पाठवलं. Feed good quality mulberry leaves and avoid shade-grown leaves. Ensure proper hygiene during rearing. Maintain optimum rearing temperature and humidity and avoid fluctuations. Ensure proper spacing and ventilation, especially during late instars. Apply bed disinfectants as recommended. Destroy the diseased silkworms, eggs, cocoons, faces properly. Avoid any injury to silkworms. हे बघा कुठलाही रोग असेल तर आपल्याला रेशीमवाल्यांची जे रोगीट आडे आहेत त्यांची विल्हेवाट लावायची आहे. त्याचबरोबर जे काही साहित्य आहे जे काही अंडी वगैरे आहे त्या सगळ्यांचं डिसइन्फेक्शन चांगलं करायचं आहे. लॅम्प पावडर आणि याच्यामध्ये ब्लिचिंगच्या याच्यामध्ये चांगल्या पानांचा वापर केला गेला पाहिजे. हायजीन म्हणजे स्वच्छता आणि निर्जंतुकीकरणाचा वापर केला पाहिजे. वातावरण कीटक संगोपन घरामध्ये हे आपण चांगलं ठेवलं पाहिजे, नियंत्रित केलं पाहिजे. योग्य वेळेला स्पेसिंग दिलं पाहिजे. वायू विजन असलं पाहिजे. प्रत्येक अवस्थेमध्ये त्यानुसार आपण जर थोपथाळे ठेवले तर नक्कीच त्याच्यामध्ये चांगलं यश मिळतं. याचबरोबर पहिल्या अवस्थेत किंवा दुसऱ्या अवस्थेत प्राथमिक अवस्थेतच जर रेशीमवाल्यांचे कीटक रोगग्रस्त दिसले तर त्यांची सुद्धा आपण गोळा करणे त्याची विल्हेवाट लावणं ह्या गोष्टीला फायदा मिळतो. Diseases. Pebrine. Pebrine is a dreaded disease caused by microsporidian pathogens. It is confirmed only through microscopic examination of diseased larvae, phases, pupa, moth or egg. The symptoms are silkworms are unequal in size and flaccid, poor appetite, retarded growth, pale in color, slow mounting, pepper-like black spots on the body of silkworm in advanced stages. Dead worms are rubbery and gradually turn black. हे बघा
हा पेब्रिन रोग जो आहे हा शक्यतो अंडीपुंजक निर्मिती केंद्रामध्येच आपण याला प्रतिबंध करतो. त्यामुळे आपण शेतकऱ्यांना ज्या वेळेला अंडी देतो त्याला आपण डिसीज फ्री लेईंग म्हणतो किंवा रोगमुक्त अंडीपुंज. याचा अर्थ आहे की आमचे चोगल साहेब सुद्धा, मी सुद्धा याच्यामध्ये 10 वर्ष काम केलं अंडीपुंज निर्मितीमध्ये इन्चार्ज म्हणून. तर त्यावेळेला मी हे पेब्रिन स्पोर्स आहेत, तर ज्या वेळेला मादी पतंग अंडी घालतो त्या अंडी घातलेल्या मादी पतंगाचा आपण प्रयोगशाळेमध्ये परीक्षण करतो. काल सुद्धा मी ब्राझीलच्या फिल्ममध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि परीक्षण केल्यानंतर तर आपल्याला एक खूप ताळे आहेत. लुईस पाश्चरनी हे मेथड ठरवलेले आहे आणि त्या ताळ्यानुसार जर आपल्याला रोगजंतू असे दिसले तर ते पूर्ण अंडी आपण नष्ट करतो. ती अंडी आपण शेतकऱ्यांना देत नाही. त्यामुळे पेब्रिनचा प्रादुर्भाव जो आहे हा शेतकरी स्तरावर अंड्यातून जाण्याची शक्यता अत्यंत कमी असते. मात्र त्याच्या कीटक संगोपन ग्रहामध्ये जर पेब्रिनचे स्पोर आले अन्य मार्गाने तर ते पेब्रिनचे स्पोर रेशीमाळ्यांच्या शरीरात जातात आणि मग सर्व कीटक एका वेळेला मरतात. जर अंड्यातून पेब्रिन रोग गेला तर पहिल्या 2 अवस्थेपर्यंत सर्व कीटक मरून जातात. जर अंड्यातून पेब्रिन रोग गेला नाही मात्र कीटक संगोपन घरात गेला तर 4थ्या किंवा 5व्या अवस्थेपर्यंत सर्व कीटक मरून जातात. त्याच्यानंतर हा मस्कार्डिन रोग आहे. Muscardine and aspergillosis. These are fungal diseases prevail during winter and rainy seasons, commonly found in all agricultural areas of the country. Muscardine is of 2 types, white and green. Aspergillosis is more common during chalky stages. The symptoms are larvae become inactive, oil stains or black marks without clear borders on the body surface. Dead larvae get hardened and change into a white or green structure. हे बघा हा बुरशीजन्य रोग आहे. हा शक्यतो हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. त्यावेळेला पावसाळ्यामध्ये सुद्धा हा रोग येतो आणि रेशीम कीटकांना बुरशीची बाधा होते आणि खडूसारखे असे कीटक तयार होतात. आपल्याकडे हिरवा मस्कार्डिन दिसत नाही, शक्यतो पांढरे असतात. त्यामुळं शक्यतो पहिल्या 2 अवस्थेमध्ये अस्परजिलोसिस हा रोग येतो. त्यामुळे कीटक हे काळे पडतात आणि 3ऱ्या 4थ्या 5व्या अवस्थेमध्ये हा पांढरा. हे बघा हे त्याचे पाय आहेत, हे पाय सगळे कटक झाला, अगदी खडू मोडल्यासारखा कीटक मोडला जातो. पहिल्यांदा तिची इन्फेक्शन तोंडावाटे शरीरात जाते. त्यानंतर बुरशीचे त्याचे कण सगळे वाढतात, त्याच्या पूर्ण शरीरावर त्याचे वेटोळे तयार होतात आणि मग हा पूर्ण कीटक मरून जातो. कीटक अगदी कठीण होऊन जातो आणि मग अशा वेळेला शेतकऱ्यांना बऱ्याच वेळेला नुकसान होतं. त्यामुळे ह्या रोगाचा सुद्धा आपण प्रतिबंध जर केला, काय बुरशीनाशकांचे कॅप्टन वगैरे सारखे आहे किंवा रेशीम कीट औषध आहे त्याचा जर आपण वापर केला आणि थोडस थंडी आणि आर्द्रतेचं जर नियंत्रण केलं तर ह्या रोगाचं सुद्धा आपण बऱ्यापैकी नियंत्रण करू शकतो. Transmission through dead of the preventive and control measures are thorough disinfection of rearing house, appliances, surroundings, and eggs. Ensure proper hygiene during rearing. Provide proper मी spacing तुला and लेक्चर झाला फोन ventilation. करतो एकदा मिनिटांनी. Regulate humidity by dusting slated lime लेक्चर and झाल्यावर empty फोन pouch. करतो तुला. लेक्चर झालं. Apply bed disinfectant as recommended. Destroy the diseased silkworms, eggs, cocoons, feces systematically. Control the agricultural pests which act as alternate hosts. हे बघा बरेच वेळा जे आपले तण असतात त्या तणावर बुरशी येते, काही कीटक येतात ते सुद्धा ट्रान्समिट करतात आणि त्यामुळं रोगाचा प्रादुर्भाव वाढू शकतो. हे 4 रोग झाले, फ्लॅचेरी, ग्रासरी, पेब्रिन आणि मस्कार्डिन. सर्वसाधारणपणे संगोपनाच्या याच्यामध्ये नुकसान होऊ शकतं. अनेक वेळेला मी शेतकरी पाहिलेत की कित्येक वर्षात त्यांच्याकडे ह्या रोगाचा प्रादुर्भाव येत नाही. काही शेतकरी जे काळजी घेत नाही त्यांच्याकडे अनेक बॅचेस ह्या रोगाने जातात आणि मग शेतकरी कंटाळून रेशीम शेती बंद करतो. मात्र त्याच्यात वैयक्तिक हे शेतकऱ्याचं दुर्लक्ष असते. त्यानंतर एक उजी फ्लाय ही एक कीड आहे, ती रेशीमाळ्यांना नुकसान करते. Oozy fly, Exorista bombycis. Oozy fly is a pest that has been inflicting considerable loss to sericulture industry. The loss is estimated to be ranging from 10 to 20%.
The pest appears throughout the year. ईमेलवर घ्या ना प्रियंका. However, the incidence is high from August to November. Symptoms and nature of damage. Black scars on the body of parasitized silkworms and the maggots leave holes during emergence. Silkworms parasitized in early instars are killed before attaining spinning stage, while those parasitized in the late 5th instar spin weak-built cocoons. Oozy maggots emerge by piercing such cocoons, thus making them unfit for rearing. हे बघा, ही माशी आहे, घरमाशीपेक्षा मोठी असते आणि 1 किंवा 2 अंडी ते रेशीम अळीच्या अंगावर घालते. त्या अंड्यातून 1 किंवा 2 दिवसात लार्वे किंवा छोटे किडे बाहेर येतात. ते रेशीम अळीच्या पोटामध्ये जातात आणि मग ज्या रेशीम अळीच्या पोटामध्ये उजी माशीचा कीटकनं प्रवेश केलाय लार्वीनं, अळीनं, तिथं हे असं काळा स्पॉट तयार होतो आणि काळा स्पॉट तयार झाला की आपल्याला समजायचं की या कीटकांना उजी माशीचा प्रादुर्भाव झालाय. असे कीटक जर आपण गोळा केले आणि त्याची आपण विल्हेवाट लावली तर याच्यामधनं जन्मलेले जे पिपा किंवा पुढचे पिढी आहे ते आपण नष्ट करू शकतो. तर त्यावेळेला जर आपल्याला हे कळालं नाही आणि अशा कीटकाने कोश बनवला तर त्यातून पुन्हा तो मॅगोट बाहेर येतो. अशा कोशांना तो छिद्र पाडतो आणि छिद्र पाडलेल्या कोशांना फक्त 50 रुपये किलो दर मिळतो. त्यामुळे इथं प्रचंड नुकसान होतं. त्यामुळे उजी माशी सुद्धा आपल्याला नियंत्रण करणं गरजेचं असते. कालच्या आमच्या शेती शाळेमध्ये सुद्धा काही लातूरचे शेतकरी, मराठवाड्यामध्ये याचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव येतो. जसं मी तुम्हाला काल बोललो की ही मित्रकीड आहे. इतर ऍग्रिकल्चर पिकामध्ये जे आपले लेप्रोटॉर्न पेस्ट आहेत त्या पेस्टसाठी ही दिस इज अ बेनिफिशियल इन्सेक्ट, पण रेशीम शेतीमध्ये हा उपद्रवी कीटक आहे. त्यामुळं ज्यावेळेला सोयाबीन किंवा इतर पिकं आता संपतात तर ही उजी माशी सहजपणे रेशीम अळ्यांच्याकडे आकर्षित होते आणि तिथं सहजपणे तिला होस्ट मिळत असल्यामुळे एका कीटक संगोपन घरामध्ये जर उजी माशी आली तर 500-600 अंडी घालते. त्यामुळे उजीपासून सुद्धा बऱ्याच वेळा कर्नाटकामध्ये 20-20, 40%, 50% नुकसान होतं. आपल्या भागामध्ये सुद्धा कोल्हापूरला याचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव होतो. काही वेळेला पुण्यामध्ये होतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी याच्यावर मी अभ्यास केलाय. माझी स्वतःची मी जी PhD आहे ती याच्यावरच केलेली आहे आणि त्यामुळं उजी माशीचा अभ्यास केल्यानंतर आपल्या एक लक्षात आलं की ही सुद्धा उपद्रवी कीटक आहे. मात्र इतर कृषी पिकांसाठी ही मित्रकीड आहे. तर याचा सुद्धा शेतकऱ्यांना बंदोबस्त करावा लागतो. तर अशा प्रकारे कीड रोग आणि रेशीम कीटक संगोपनाच्या आपण सारासार चर्चा केल्या. माझं इथं लेक्चर मी संपवतोय. आपल्या काही शंका असेल तर नक्कीच आपण त्याचा विचार करूया. धन्यवाद. धन्यवाद सर.